नमस्कार, मी स्नेहा. स्वरा आणि स्नेहा या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत भोपळ्यापासून हलवा. तर त्यासाठी मी इथं एक भोपळा घेतलेला आहे आणि तो आपण चिरून घेणार आहोत. तर हा भोपळा खूप कठीण असतो चिरायला, खूप काळजीपूर्वक चिरावा लागतो. तर असे 2 भाग करून घेतलेले आहेत आणि त्यामधील सर्व बिया आपण काढून घेणार आहोत. तर मी इथं एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण 1 मोठा चमचा तूप घालून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण 1 कप याप्रमाणे 2 कप आपण हे किसलेले भोपळा परतवून घेणार आहोत या तुपावर चांगला. आणि त्याच कपाने आपण 1 कप किसलेला गूळ घालून घेणार आहोत. तर पहिल्यांदा आपण हे चांगले तुपावर परतून घेऊया आणि नंतर आपण गूळ ॲड करूया. तर 1 कप आपण किसलेला गूळ घातल्यानंतर आपण पूर्ण मिक्स करून घेणार आहोत आणि हे पूर्ण किस आपण गुळाच्या पाण्यामध्ये म्हणजेच पाणी न टाकता आपण त्यामध्येच शिजवून घेणार आहोत. 4 ते 5 मिनिटे लागतील याला पाणी सुटायला किंवा त्याच्यातील किस शिजण्यासाठी 4 ते 5 मिनिटे लागतात. तर यामध्ये मी थोडीशी वेलची पूड मिक्स करत आहे आणि नंतर आपण थोडंसं दूध 2 चमचे मिक्स करून घेणार आहोत आणि ते पूर्ण हलवून एकत्र करून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटं चांगलं हलवून आपण ते थोडंसं मिश्रण घट्ट करून घेणार आहोत. तर पाहिजे असल्यास आपण आत्ताच यामध्ये ड्रायफ्रुट्स घालून घेऊ शकतो. तर एका ताटाला मी तेल किंवा तूप लावून घ्या आणि त्यावर हे मिश्रण पूर्णपणे थापून घ्या. त्यावरून आपण गार्निशिंगसाठी ड्रायफ्रुट्स टाकून घेऊ शकतो. तर भोपळ्याच्या खिसाचा हलवा तयार आहे.